काय म्हणतो त्याला, अशा त्याच्या फांद्या असतात वेगवेगळ्या. वगैरे सकाळी म्हणत होते पाऊस नाही तर कसं करायचं, दाखवते, काढूया. तेवढंच बघून आनंद मिळतो. कदाचित तुम्हाला हसायला पण येईल की प्रियाताई किती कंजूस आहे. हे मस्ती नाही आहे शेरू सकाळी सकाळी. वाग्या खाली बस, वाग्या खाली बस, वाग्या खाली बस बेटा. हा माझा वाग्या गुड बॉय आहे बघ. हां, आणि हा बघा, हा मस्तीखोर बघा. आता जो कपड्याचा स्टँड आहे ना त्याच्या मागे जाऊन लपला आहे. आता सकाळी उठल्यापासनं त्याची मस्ती चालू आहे. आणि लाईट गेली आमच्याकडे सकाळी सकाळी. हे बघा, हे बघा, हे बघा. वाग्या ये बाहेर आहे, वाग्या वाग्या ये बाहेर, तुला खाऊ देते चल. हे बघा, हे असं वातावरण आहे सकाळचं. पाऊस काय पडलेलाच नाही आहे. हे जमिनीने ना ओल सोडले बघा. आणि अशी छोटी छोटी रोपं उगून आलेत. कालची तुम्हाला एक गंमत सांगते. आपलं जे चाफ्याचं झाड आहे ना हे समोरचं, तिथे छोटंसं हे होतं एक जीव होता. आणि वाघ्या आणि शेरून बघितलं आणि त्याच्या मागे लागले होते. त्यानंतर गायब झालं ते. जरा फेरफटका मारूया. घरात लाईट नाही ना त्याच्यामुळे सगळं अंधार. म्हणजे किचनमध्ये आहे आपला बल्ब, मग असे चालू केलं होतं. थोडंसं म्हटलं सेविंग करून करून वापरायला पाहिजे, कारण बराच वेळ झाला लाईट नाही आलेली. बघू दे. हा बघा, सकाळी सकाळी पहिला जीव. काय म्हणतो त्याला, लांब असतो तो. पण हा माहिती आहे घराजवळ आला ना वासाने येतो ना. हां, वासाने तो अजून जिवंत आहे तो. पुन्हा जेव्हा त्याला आता लांब आहे ना टाकणार आता. म्हणजे असं म्हणतात की वासाने तो पुन्हा आपल्या घरामध्ये रिटर्न येतो. आता घरात नव्हता तो, इथे बाहेर होता समोर. आणि हा पहिलाच मिळाला ना. हे भरपूर असतं. त्याचं नाव मला माहीत नाही, काहीतरी म्हणतात ह्याला. आणि जेव्हा पहिल्यांदा गेल्या वर्षी बघितलं होतं ना तेव्हा घाबरलो होतो आम्ही. म्हटलं काय हे, म्हटलं नवीनच दिसतंय. असं गोल गोल असं लांब असं ते. त्याला टच केलं ना का लगेच ते आकार घेतं, गोल होऊन जातं. आणि वरती आभाळात बघा रॉकेट दिसतंय. ते बघा तुम्हाला दिसतं हे सफेद सफेद बघा. पुढे जातं आहे रॉकेट. रॉकेट आहे का विमान आहे का माहीत नाही. विमान आहे वाटतं. हो, विमानासारखं दिसतंय. हे असं विमानवर दिसलं ना की आम्ही असं बघत बसतो. आम्हाला आवडतं बघायला. विमान आहे, विमान आहे. आभाळ असं स्वच्छ आहे, पावसाचं काही चिन्ह दिसत नाही आहे. आणि हा बघा आपला शेरू दमून दमून आता झोपलाय, आराम करतोय. काय केलं, टाकलं काय केलं. सुगंध येतो चांगला मोगऱ्याचा. चला आता हा पाऊस नाही तर कसं करायचं काय काय समजत नाही. ही पिशवी, हे पैसे बघ, पैसे घेतले बघ. पाण्याची बाटली घेतली बरोबर. छत्री. कोण आलंय, कोण आलं तिथे. वाघ्या शिव करायला गेलाय. बटाटे घेऊन ये बघ कशी आहेत ते. फोन कर मला, मी सांगते किती घ्यायची ती. कोथिंबीर फोन कर. तू तिकडे गेलास का. कुठे आहे जा. छत्री घेतलीस ना. पाऊस नाही आहे तरी पण छत्री घेऊन जा. हे बघा कसं कडकडत ऊन पडलंय. पावसाळा नाही, उन्हाळा चालला आता क्लासला. पाण्याची बाटली. तो दादा गेला. शेरू ए भाग्या येईल मागा. भाग्या बघतोय बघा. भाग्याला ना बाथरूमला झाले होते म्हणून त्याला सोडलं होतं, बांधून ठेवलं होतं. आणि हा बघा ह्याचा जीव जरा वर खाली होते मग शेरूचा. तो चालला मागे दादाच्या. शेरू भाग्या त्याला घरी आला.
चला घरी चला घरी चला घरी चला घरी या. चला हे बघ, हे बघ ह्याचा कसं जीव होतोय बघा, वर खाली वर खाली. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. बघा कसं ऊन पडलं आहे कडकडीत. 9:30 वाजले सकाळचे. तर कुणाल बघा आत्ताच गेला आणि आता घरातली कामं मी सुरुवात केलेली आहे. नाश्तावर सर्व करून झाला आहे सर्वांचा. पाऊस नाही ना म्हणून जरा चिंतेमध्ये आहेत. कुणालच्या बाबा पण समोर आहेत, सगळं बघतायत झाडं वगैरे. सकाळी म्हणत होते पाऊस नाही तर कसं करायचं. रोपं आता काल लावलेली आहेत आपली वेलींची ना, त्यांना मला वाटतं आज पाणी घालावं लागेल. तेच सांगते तुम्हाला. हां, झाडांना पाणी घालायला लागेल. छोटंसं लावलं आहेत ते. आणि काय काय बियाणं आपलं छानपैकी असं रुजून पण आलं होतं. पण ते पण आता कशी रोपं असे चांगले असे तयार झालेले आहेत. आणि आता पाऊस नाही त्याच्यामुळे आम्हाला पण भीती वाटते की करपून जातील का काय. थोडंसं कडधान्य टाकलं होतं ना ते, आता बघणार नाही तर मला हाताने म्हटलं थोडंसं पाणी म्हटलं टाकूया. कारण रविवारी पाऊस पडून गेला होता रात्री आणि त्याच्यानंतर अजिबात पाऊस नाही आहे. बघू, हे बघा इथं चांगली अशी रोपं रुजली होती. ही सगळी परिस्थिती आहे. आता आमचं एवढंच आहे तरी पण आम्हाला इतकी चिंता वाटते. ते कपामध्ये बघा जितका पण वेली आपण रुजवलं होतं सर्व लावल्या. घालायचं पाणी संध्याकाळी घालूया पण आता नको. हां, संध्याकाळीच घालायचं, आता नाही. काही पडवल चांगली झालं होते मस्तपैकी. भेंड्यांच्या रोपांना पण घालायला लागेल मग. हां, त्यांना पण मारायचं. मग ते पण छोटे आहेत ना. एक एक बालडी शिंपडली ना तरी भरपूर. संध्याकाळी हे करू. आता बघूया दिवसभर कसं ऊनाचा अंदाज घेऊया आपण. गवार ती आपण लावलेली उन्हामध्ये. हां, आता हा पावसात म्हणजे बघ कसा गवार बघ, कसा हिरवा गार बघा. हां, ते हे झाले होते ना पण एकदम सुकारा आले होते ना पण ते गवार. तेच तर म्हटलं कसं झालं बघ ना. ही बघ ही बघ गवाराची रोपं. म्हणजे 2-3 रोपं मला वाटतं काहीतरी हे झाले ना, सुकली होती. आणि ही छान झाले पावसाच्या पाण्यामुळे ते चांगले झाले. आणि ही बघा नवीन रोपं इथे लावलेत. काल का परवाची लावली त्यांनी. अजून जोडीला 3-4 रोपं. म्हटलं बस झाली एवढी गवार, कारण भरपूर येते. आता आम्ही तेच ना, आम्ही बघितलंय ना गवार कशी धरली ना का खूप छान धरते. हे बघा तुम्हाला मी दाखवते. अशा त्याच्या फांद्या असतात वेगवेगळ्या. त्याच्यामुळे जास्त रोपं नाही लावली म्हणजे 3-4 रोपं भरपूर होतील आपल्याला. काय ते किती आहे, जवळ 7-8. म्हणजे पाणी टाकावं लागेल ना. टाकूया ना संध्याकाळी पाणी टाकायचं सगळं. तेच बारक्या बारक्या रोपात टाकूया. कुठे पावसाचे ढग दिसत नाही आहेत, कुठे काय आहे. ऊन किती कडक आहे बाज. काय करावं. चला आता मला घरामध्ये काम आहे. मला आज आहे ना किचनमधलं भरपूर काम आहे. वाटप काढायचं आहे म्हणजे चुलीवरतीच सगळं करणार आहे. म्हटलं बाहेर बसून करते फटाफट. आणि नंतर काय जेवण आपलं तेच नेहमीचं रुटीन जे आहे ते. पण आज बाहेरचं कमी आहे काम, घरातलंच करायचं आहे. कारण तसं ऊन आहे तर म्हटलं बाहेर तरी काय करणार. मिरचीच्या बिया पण टाकल्यात रुजत. पण जोपर्यंत बियाणं रुजत नाही तोपर्यंत म्हटलं वाफे करून पण काय उपयोग नाही आहे. बघा कसं वाटतं ते. असं ऊन बघितलं ना का आता उन्हाकडे बघून निराश व्हायला होतं. मग पाऊस थोडा तरी पडला ना तरी खूप बरं वाटतं. आणि आपल्या चवळीच्या शेंगा म्हणजे ते वालीच्या शेंगा ना छान अशा तयार झाल्यात. त्याचीच भाजी करते. बघायचं तुम्हाला. चला दाखवते, काढूया. तेवढंच बघून आनंद मिळतो भाजी काढताना. सूप घेते जरा. शेरू केकात ते पुढे, कारण भाग्याला सोडलेली आहे ना त्याच्यामुळे मग त्याला जरा त्रास होतो शेरूला. ह्या बघा आपल्या वालीच्या शेंगा. आता नवीन कशा मला लावायच्या आहेत पण ह्या पावसामुळे मी जरा थांबले. आता समोर तिथे काठ्या बघा रोवल्यात ना, तिकडच्या मी घेणार आहे आणि तिकडे मी लावणार आहे. चांगले तयार झालेत बघ शेंगा. भाजी होईल एक टाईम माझ्या आजची. हे बघा भरपूर आहेत, जवळजवळ 25-30 आहेत. काल कशा मोजून ठेवल्या होत्या. आमच्याकडे आवडत नाही ना भाजी. हां, चवळीची भाजी आवडते खायला.
आवडते हा. पहिला माहिती पण नव्हते आम्हाला. मुंबईला असताना कसली मी तर बघितलेली पण नाही. बोला म्हटलं काय आहे काय असं. आता हे इथे गावी आल्यापासून आपलं वेगळं वेगळं सगळं बघायला मिळतं आहे. चला हे भरपूर आहेत. मी काढते आधी. भाजी खूप छान लागते याची, टेस्टी असते. माझ्या हातात पण आहे. पकड ही वेल खेचतोय. कधी पाऊस पडायचा. आपलं एवढंसं आपण लावलं तरी पण आपल्याला एवढी चिंता लागते ना. आणि जे शेती करतात त्यांना किती चिंता असेल. शेतकरी ना. मग आता पेरणी केली का आपल्या इथे. काही लोक लेट पेरणार आहेत. हां बघा म्हणजे काही जणांनी पेरलं, काही जणांची पेरणी बाकी आहे. पण ज्यांनी पेरलं असेल हां त्यांना किती आता टेन्शन असेल बघा. सगळं बियाणं आता वाया जाईल ना त्यांचं पण. पाऊस म्हणजे एवढं चांगलं फळ येणार नाही त्याला. बियाणं वाया नाही जाणार. मग फळ एवढं चांगलं आता येणार नाही. पीक कमी येईल पाऊस नाही तर. तसं आम्ही पण तेच विचार करतो ना कसं म्हटलं व्हायचं. आणि हे बघा इतक्या निघाल्या शेंगा आहेत अजून. कुणा जेव्हा काढतात मला वाटतं 2-3 असतील अजून. भरपूर भाजी होईल याची. हे बघ ह्या कशा लांब असतात तुम्हाला तर दिसतात एवढूशा. पण आपण जेव्हा ह्या कटिंग करतो ना, चिरतो ना, बापरे असे भरपूर झाले. कांदा टोमॅटो टाकून अजून छान होईल. एक दीड जुडी झाली. जे जोडी संपलं ना. छोटी असते. चला झालं सगळं काढून. ते जेवण करायला घेत होते पण कुणालच्या बाबा म्हणाले जरा इथे उभी राहा. ते आड्याच्या बाहेर गेलेत. त्यांना त्या बांबूच्या काट्या हव्यात. आपल्याला बघा ते मांडव घालायचं आहे ना म्हणून. तर ते आता तोडतायत. मग मी इथून घेईन पटापट. या दोघांनी इकडे या. वाघ्या आणि शेरूला सोडले आता. ते गिलक्या किती रुजलेत बाप रे. हे बघ यावर्षी गिलकीचा पूर येणार आहे आपल्याकडे. मोठे तोडायचे. इकडे या शेरू. वाघ्या इकडे या. तर हा बघा हा एक मोठा बांबू तोडलाय. त्याचे 4-5 तुकडे सहज होतील. आणि हे छोटे छोटे तोडलेत साईडला लावायला. आणि हा शेवटचा एक. बस झाला ना. हां बस झाले. चला अडा केला. इथे चूल घेतले मी पेटवायला. आपल्याला वाटप काढायचं ना म्हणून. आणि इथे कुणालच्या बाबांचं काम चालू आहे बाहेर. आणि ती पंढरी काकी आले बघा आपल्या आड्याजवळ. त्यांची गुरं आहेत ना ते रानामध्ये त्यांना शोधायला गेलेले. कुठे गेली गुरं तुमची. तर भाग्या आणि शेरू यांना आवाज गेला ना कोण आहे म्हणून ते भुका होते मगापासून. चला तर जेवण करायचं माझं काम चालू आहे. हे बघा सगळं जरा पसारा पडला आहे. ते म्हटलं जेवण झाल्यानंतर आटपणार. तर एक जुगाड तुम्हाला मी दाखवते. कदाचित तुम्हाला हसायला पण येईल की प्रियाताई किती कंजूस आहे. पण मला वाटतं ह्याला कंजूसी असं म्हणत नाही. म्हणजे एखादी बघा घरातली वस्तू असेल आणि आपल्याला ती टाकाविषयी वाटत नाही. आता ही माझी तुपाची बरणी आहे रिकामी झाली होती. आणि तळाला की नाही असं भरपूर तूप होतं. हात घालून बघितलं थोडंफार निघालं आणि तरी पण भरपूर होतं. आता म्हटलं फेकायचं तरी कसं ना. गरम पाण्यामध्ये सकाळी मी काढून जितकं निघालं ना तितकं गरम पाण्यात काढलं बुडवून. पण तरी पण थोडंफार होतंच. तर आता मी काय केलं पीठ मळलं. आणि हे बघा हे पीठ आहे ना हे असं बरणीमध्ये ना भरून ठेवलं आहे. सगळं जे घी असेल ना म्हणजेच तूप ते सगळं आता हे आपल्या पिठाला लागेल. आता 1-2-3 मिनिटांनी लगेच काढून घेते फिरून. तर बघा तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा. आणि हे असं मी करते वरचेवर. घरचं घी आता म्हटलं फेकायचं तरी कसं ना. म्हणजे 2 टाईम पिठाला लागेल इतकं घी होतं.
आता हे व्यवस्थित सगळं लागेल. आता मी घेते चपात्या करून, कारण सगळं जेवण ना माझं झालेलं आहे आता. शेरू नीट बसा. शेरू आणि भाग्या जेवणासाठी वेटिंगला आहेत. कुणालचे बाबा शेरू आणि भाग्याला जेवण वाढत आहेत त्यांच्या बाउलमध्ये. आणि आजच्या त्यांच्या जेवणाच्या मेनूमध्ये काय आहे, भात आहे, थोडीशी चपातीचं प्रमाण जरा कमी ठेवतो आम्ही. आणि चिकन असतं ना ते आणलेलं होतं, कधी आणलेलं रविवारी ना, ते बॉईल करून ठेवतो. आणि सूप त्याचं चिकनचं, त्यात काय नाही टाकत. हे बघा फक्त हळद टाकले ना थोडीशी. दाखव कुणाल बाजार घेऊन आलाय, दाखव कुणाल काय काय आणलं. किती आणले? 1 किलो. स्वस्त भेटले. 200 रुपये किलो. 200 रुपये तरी बरे पडले ना. टॅमॅटो महाग झाले कसे? 40 रुपये. आणि दुसरे किती बोललेला फोनवरती? 40 रुपये होते. 40 ते 50 रुपये. बापरे, मग टॅमॅटो काय एवढे महाग झाले आता? बटाटे पण 30 रुपये. बटाटे 30 रुपये. मग किती आणलीस? 1.5 किलो आणले. 1.5 किलो आणली? हा 50 रुपयाची आणली. तुला मी बोलली ना 2.5 किलो घेऊन ये. तू बोलतेस कमी आणलं. कमी नाही, मी बोललेलं 2.5 किलो जास्त. तर बोली नाही मला तो फोनवरती मी ते बोलला ना 1.5 किलो बरं, मी 3 किलो ऐकलं मी. अरे मेसेज कोणाचा येते? 3च गोष्टी. मग टॅमॅटो बघा किती महाग झाले ते. 50 रुपये होते. कसले? कोथिंबीर. बापरे, कोथिंबीर इतकी महाग झाली. 50-60 रुपये. बरं झालं नाही आणलीस ती. पुदिना विचारलेला? पुदिना नव्हता, सुटी विचारलंच नाही. मी म्हटलं स्वस्त. हां खाली होता बाजार. कोण नाही आता जाणार बाजारात, तर सगळा बाजार महाग आहे ना आता. हां महाग नाही. आता थोड्या दिवसांनी बाजार कमी पूर्ण संपणार. हां पाऊस चालू झाल्यावरती. पाऊस चालू झाला तर लोक भाजी घ्यायला केव्हा तरी जातात ना. हां घरची भाजी पिकते ना मग. बघा टॅमॅटो किती महाग झाले ते. रानभाज्या यायला लागल्या. रानभाज्या, हो बरोबर. आणि टॅमॅटोची साईज बघा. आता हे लहान लहान आहेत म्हणून ते जास्त आणले. नाही 40 रुपयाने भेटले, नाही तर हे चांगले जास्त वाटतात ना. 50-60 रुपयाने झाले असते. कोथिंबीर काय एवढी महाग जरी? पावसात कोथिंबीर खराब होते. नाही आपण कोथिंबीर लावायला पाहिजे असं मी म्हणते. होत नाही आपल्या साईडला जास्त, म्हणून तर काय होईल. चला ठेवा, उचलून जा ते तुझे ॲपल ठेवता नीट. बटाटे हवते ते बाहेरच ठेवते, जागा करून ठेवते मी. टॅमॅटो किचनवर ठेवून नंतर धुवून ठेवते मी. हे बघा आजचं जेवण आपलं चपाती, परत ही आपली कसली वालीच्या शेंगांची भाजी, लोणचं मिक्स आणि मुगाची उसळ, म्हणजे मोड आलेल्या मुगाची उसळ. असं आजचा जेवणाचा बेत आहे. आज किचन आवरता भरपूर वेळ गेला. 2:30 वाजले सर्व व्हायला. आता एडिटिंग करायला मी घेतलं होतं, पण इतकी मला झोप येते ना, डोळे माझे एकदम पेंगायला लागले. कारण हे बघा हा वारा बघा, असा वारा आला की लगेच झोप येते. त्याच्यामुळे आता मी एक 10 मिनटं एक डुलके काढणार आहे आणि मग एडिटिंगचं काम करायला घेणार. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.